साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। काही अज्ञात विश्वाने या ठिकाणी बॅनरबाजी केली आणि बॅनरबाजी करत असताना स्थानिक आमदार आणि या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची बदनामी करत त्या ठिकाणी मजकूर छापला। त्याबद्दल आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो। निषेध अशासाठी करतो की ही जी प्रवृत्ती आहे विकृत प्रवृत्ती आहे। लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला अधिकार देण्यासाठी वेगवेगळे मार्ग दिलेले आहेत। त्या मार्गाचा अवलंब करून या विषयाचा तुम्ही जरूर एखादा विषय तुम्हाला पटत नसेल, एखादा विषय उणीव असेल तर लोकशाही मार्ग आहेत ना, लोकशाही मार्गाने तुम्ही पत्रकार आहे, पेपर करा, उपोषण करा, आंदोलन करा, इनी करा, हे सगळे प्रकार आता आहेत। आणि हे प्रकार न हाताळता व्यक्तिगत दीपक केसरकर यांना टार्गेट करण्यासाठी ही जी बॅनरबाजी केली, अशा या विकृत प्रवृत्तीला आम्ही या ठिकाणी सर्व पदाधिकारी जाहीर निषेध करतो। दुसरा मुद्दा असा आहे की त्या बॅनरवर जो छापलेला मजकूर होता तो मजकूर आरोग्य संदर्भातला होता। दोडामार्ग तालुक्यातल्या आरोग्य संदर्भातला जो विषय होता त्या आरोग्य संदर्भातला विषय होता। त्या विषयाविषयी मी थोडा वेळ या ठिकाणी बोलण्याचा विषय करतो की या मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर आहेत म्हणून त्याच्यावर तुम्ही आसूड उचलला असाल, ठीक आहे, आमदार आहेत म्हणून तुम्ही आसूड उचलला, परंतु वस्तुस्थिती काय आहे ही सुद्धा त्या बॅनर लावणाऱ्या माणसांना सुद्धा माहिती आहे, असं माझं मत आहे। कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर डॉक्टर नेमले गेलेले आहेत त्यांचे पगार 3 महिने झाले नाही। ही वस्तू का दोडामार्ग तालुक्यात डॉक्टरांचे पगार झाले नाही आहे आणि बाकीच्या डॉक्टरांचे पगार झालेले आहेत असा विषय काय नाही। देवगड मतदारसंघामध्ये गेला त्या मतदारसंघातले सुद्धा पगार झाले नाही आहे, कुडाळ मतदारसंघात गेला त्याचेही पगार झाले नाही आहेत, रत्नागिरी जिल्ह्यात गेला त्याचेही पगार झाले नाही। विषय असा होतो की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर डॉक्टर नेमण्याची एजन्सी वेगळी नेमलेली आहे आणि त्या एजन्सी मार्फत हे डॉक्टर सगळे नेमले जातात आणि हे डॉक्टर जे येतात हे सगळे 2 वर्षासाठी येतात, म्हणजे शिकाऊ म्हणून येतात आणि शिकाऊ डॉक्टर शोधून ते त्या ठिकाणी नेमले जातात। त्यांची पेमेंट त्यांनी करायचं असतं। शासन काय करतं, शासन त्या एजन्सीला अनुदान वर्ग करतं। म्हणजे समजा संपूर्ण राज्यामध्ये 100 डॉक्टर आहेत तर 100 डॉक्टरांचं अनुदान शासन कोणाकडे जमा करतं, त्या एजन्सीकडे जमा करतं, एजन्सी मार्फत त्या डॉक्टरांना पगार मिळतो। मग त्या प्रशासनाची जबाबदारी आहे ना, त्यांची जबाबदारी आहे। ही पगार का आमदार देतो का? सरळ विषय आहे ना, पगार कोणाचा आमदार देणं, पगार देण्याची जबाबदारी आमदाराची आहे का? आमदाराची नाही आहे पगार देण्याची जबाबदारी। पगार देणे ही जबाबदारी प्रशासनाची आहे आणि प्रशासनाचा प्रमुख पालकमंत्री बसलेला आहे की नाही? बसलेला आहे ना पालकमंत्री। मग त्याने का ह्याच्यावर हे केलं नाही, ऍक्शन घेतली नाही? पगार तर आज नाही, 5 महिने झाले ना, एका महिन्याचा पगार ठकला, ठीक आहे, 2 महिने 5 महिने पगार ठकले ना, मग ती कारवाई प्रशासनाबरोबर झाली नाही, प्रशासनाबरोबर झाली नाही। त्याच्यावर आवाज उठवण्याचं काम आम्ही सुद्धा केलेलं आहे। आम्ही सुद्धा त्या 2 वेळा त्यांना निवेदन त्या ठिकाणी तुम्हाला माहीत असेल आयुष हे लागलं होतं का, कॅम्प लागला होता दोडामार्गमध्ये कॅम्पमध्ये त्या ठिकाणी स्वतः हे आले होते, जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असतात। हे तुमचे हे होते संदीप देसाई पत्रकार, बाकीचे पत्रकार सुद्धा होते त्या ठिकाणी। त्यांनी बाईट सुद्धा त्यांची घेतली होती त्यावेळी विषय त्यांनी निघाला होता। त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं येत्या 8 दिवसामध्ये ह्यांचे सगळ्यांचे पगार होतील मग का। तर प्रशासनिक बाबीमध्ये तांत्रिक मुद्द्यामध्ये ह्या विषय जे आहेत ना हे अडकलेले होते। आम्ही मान्य करतो डॉक्टर ही सेवा 24 तास सेवा आहे आणि डॉक्टरांची सेवा करत असताना 24 तास सेवा करत असताना त्याचा जो पगार आहे तो पगार वेळेवर झालाच पाहिजे। एवढं आमची अशी मागणी आहे की जो डॉक्टरांना पगार दिला होता तो खूप कमी आहे पगार, 70,000 रुपये पेमेंट दिला होता, परंतु 70,000 आज शिक्षकांना पगार किती आहे, इतर लोकांना पगार किती, पण जो माणूस 24 तास काम करतो, जो माणूस या ग्रामीण भागामध्ये येऊन राहतो त्यांना तो पगार सफिशियंट नाही, पगार चालू। पण ही पॉलिसी राज्याची आहे, राज्याच्या पॉलिसीमुळे त्यांनी ते डॉक्टर दोडामार्गचा एक पगार किंवा नंदुरबारच्या डॉक्टरला एक पगार असा काही विषय नाही आहे। ही पॉलिसी सुद्धा वाढली पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे का। आणि त्यांना पगार राहिला ह्याचा आम्ही हे करत नाही, काय करत नाही, समर्थन करत नाही।
या गोष्टीचा आम्ही समर्थन झालाच पाहिजे ना, वेळेवर त्यांचे पगार झाले पाहिजे. परंतु आज ज्यावेळी काल हा घटना घडल्यानंतर आम्ही ज्यावेळी माहिती घेतली तर माहितीमध्ये असं की मागच्या 1 महिन्यात सोडून बाकी सगळ्या महिन्याचे पगार त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. तांत्रिक मुद्द्यामुळे ते पगार राहिले होते, कोणत्याही सगळ्यांचे पगार त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. आम्ही व्यक्तिशः ज्या डॉक्टरांनी राजीनामा दिला त्यांना सुद्धा भेटून सांगितलं की बुवा असं असं विषय आहे, पगारासाठी किंवा पैशासाठी तुम्ही हे करू नका, काय अडचण असली तर अडचण बोलत चला, आपल्याला अडचण आहे बुवा अडचण बोलत चला, परंतु पगारासाठी राजीनामा देऊन जाऊ नका. परंतु त्यांनी जरी राजीनामा दिला तरी त्यांनी सेवाखंड केलेला नाही आहे. तो सेवा अजूनपर्यंत ते सेवेमध्ये आहेत आणि सेवेमध्ये ते त्यांनी सांगितलं आपण सेवेमध्ये राहणार आहे. आता दुसरा जो डॉक्टर होता, जो डॉक्टर इथून गेला तो आला होता, तो ह्याच्यासाठी 2 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट त्याला ती पुढच्या शिक्षणाची जी हे होती ती तेव्हा कॉल आला. तो काय म्हणतात शिक्षणाआधी पुढच्या जात त्याचा त्याला कॉल आला. त्यामुळे काय ह्याच्यापुढे गेला, स्वतःहून गेला. ते ह्याच बेसिस आता रेडी सुद्धा आहेत, ते कसे आहे त्याच बेसिसवर आहे. ते पुढच्या एमडीला जाणार आहे. फक्त कालच्या एमडीमध्ये त्याचा नंबर लागला नाही म्हणून त्यांची मुदत संपली. परंतु ती मुदत त्यांनी वाढवून स्वतःहून घेतली आपली का. ती उद्या सकाळी त्याला परवा समजा कॉल आला ह्याचा एमडी शिक्षणाचा, ते पण जाणार आहे. ही जी प्रक्रिया आहे ना ही निरंतर आहे. आम्ही दुसरी एक मागणी अशी केलेली आहे की या ठिकाणी जे अधीक्षक आहेत ते डॉक्टर येवले अधीक्षक आहेत. सावंतवाडी आणि दोडामार्गचा अधीक्षक पदाचा चार्ज सुद्धा डॉक्टर येवलेंकडे आहे. आमची मागणी अशी आहे की निदान 3 दिवस अधीक्षक म्हणून त्यांनी इथेच उपस्थित राहायचं. कुठे राहायचं उपस्थित, दोडामार्गमध्ये उपस्थित राहायचं. नाही तर तुम्ही अधीक्षक इथे नेवा ना, नवीन अधीक्षक नेवा ना. कारण अधीक्षक सावंतवाडीचं अधीक्षक हे दोन्हीच्या अधीक्षकांना विषय असा होतो. आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ज्यावेळी झालं त्यावेळी विषय झाले त्यावेळी आठवड्यातून 2 दिवस डॉक्टर नेमण्याचे विषय झाले. 2 डॉक्टर आले. या आठवड्यातून 2 दिवस या ठिकाणी स्त्रीरोग तज्ञ, बालरोग तज्ञ. तो साहेब असा होतो विषय की ज्यावेळी ऑपरेशन करायचे असतात, ज्यावेळी इमर्जन्सी परिस्थिती असते त्यावेळी ऑपरेशन करण्याचे जे क्रिटिकल परिस्थिती निर्माण झाली आणि काहीतरी प्रॉब्लेम निर्माण झाला तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे डॉक्टरांची जबाबदारी राहत नाही. म्हणजे त्यांना सहीचे अधिकार, त्यांना इनिचे अधिकार आहे, ते सुद्धा करू शकतात. हे गोष्टी सगळ्या अधिकार राहतात. म्हणून मग आमचं म्हणणं असं होतं की अधीक्षक जरी ते असले अधीक्षकांना ते अधिकार राहतात. त्यांनी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.